स्वप्नील मी रिक्षा युनियनच्या इलेक्शनला उभी राहणार आहे. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. भावांनो, आपल्या सगळ्यांसाठी एक लई मोठी आनंदाची बातमी आहे. आपली अंतरा युनियनचं इलेक्शन लढायला तयार झाली आहे. तर आपली युनियन अध्यक्ष आहे अंतरा मल्हार खानविलकर. टाळ्या. हे बघा भावांनो, अंतरा तू पहिला वर चल. तू वर येऊन बोल. चल चल अंतरा तू चल वर. तू नीट आहेस, तू वर ये, वर ये, वर ये. बर बस बस. भावांनो, तुम्ही सगळे होतात माझ्या बरोबर म्हणून मी हे करू शकले. आता फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण सगळ्यांनी एकत्र राहून काम केलं तर आपण कोणाला पण मागं पाडू. काय पटते की नाही मी काय म्हणते ते? आता कसं लाख मोलाचं बोललीस? हा, पण दोस्तांनो, पहिलं क्रीडे जाते ते स्वप्नील भाऊंना, कारण यांच्यामुळेच आपली अंतराताई निवडणुकीला तयार झाली. एक नंबर बोलाच यशवंता. अरे आपल्या स्वप्नील भाऊचा पण विजय असो. भाऊंचा विजय असो. शेखर, श्रीजवान, तांबळे मामा, अक्षय, अनिल, ढोबळे मामा, सगळ्यांनी घाई करायला पाहिजे. ठिकठिकाणी जाऊन प्रचार केला पाहिजे आणि चांगल्यातले चांगले पोस्टर बनवून घ्या. काय म्हणतोय? अरे यशवंता, तू काय काळजी करू नको. ठीक आहे. थांबा थांबा भावांनो, सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे अंतराचा फॉर्म भरणं. ते आधी करूया. अंतरा तू थांबितच, आम्ही अर्ज घेऊन येतो. अरे एक मिनिट, माझे डॉक्युमेंट्स तर मल्हार सरांच्या घरी आहेत. काकूंना कळवते मी घरी येते. कामात असतील बहुतेक. डायरेक्ट घरीच जाते.